नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. जयगडमध्ये वायू गळती, तो निर्णय बँकेसाठी नुकसानकारक, सुशांत नाईक यांची टीका. आणि सावंतवाडी नपच्या फिरत्या पथकाद्वारे प्लास्टिक जप्तीची कारवाई. आता पाहूया सविस्तर बातम्या. वैभववाडी तालुक्यातील खांबाळे येथील श्रीदेवी आदिष्टी देवीच्या हरिनाम सप्ताह व जत्रोत्सवास आमदार नितेश राणेंनी बुधवारी रात्री भेट दिली. देवीचं दर्शन घेऊन उपस्थितांना जत्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. श्रीदेवी आदिष्टी देवस्थान समितीच्या वतीनं आमदार राणेंचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी काय म्हणाले नितेश राणे पाहूयात. आज आपल्या खांबाळे गावातल्या या उत्सवाच्या निमित्ताने मी व माझे सगळे सहकारी आपल्या सगळ्या देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून तिथे उपस्थित आहोत. मी आता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने माझ्या वतीने आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने खांबाळे गावातल्या सर्वच माझ्या मतदार माता भगिनींना मनापासून मी आभार मानेन की अतिशय चांगलं मतदान आणि मतदानापूर्वी आशीर्वाद खांबाळे गावाने आम्हाला दिलेला आहे. एक फार मोठी ताकद आणि एक संदेश पण आमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे की यापुढे या खांबाळे गावाची विकासाची सगळी जबाबदारी ही आमच्या खांद्यावर लोकांनी टाकलेली आहे. पूर्ण करू असा शब्द आज या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना देतो. या उत्सवाला आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे. आमचा उमेश आणि सगळ्या लोकांचा आग्रह होता आणि आज मुंबईला जायचं असलं तरी खांबाळे गावाच्या मतदारांना आणि सगळ्या जणांना मला मनापासून आभारी मानायचं होतं म्हणून ही संधी मला सोडायची नव्हती. म्हणून मी आवर्जून आज उपस्थित आहे. परत एकदा या उत्सवाच्या निमित्ताने माझ्या वतीने आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देतो. भाजपा आमदार नितेश राणे यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिवेशन कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. 27, 28 व 29 डिसेंबर 2024ला अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोकण प्रांताचं 59वं कोकण प्रांत अधिवेशन सावंतवाडी येथील भोसले नॉलेज सिटी येथे आयोजित करण्यात आले आहे. सावंतवाडी येथे आमदार नितेश राणे यांनी सदिच्छा भेट देत त्यांनी अधिवेशनाची माहिती घेऊन विद्यार्थ्यांशी चर्चा केली व पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भारत मातेची प्रतिमा देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्याप्रसंगी या अधिवेशनाला सचिन तेंडुलकर यांना आमंत्रित करण्यासंदर्भात विद्यार्थी परिषदेकडून आमदार राणेंचं लक्ष वेधलं. त्याला सकारात्मक प्रतिसाद नितेश राणे यांनी दिला. त्यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, अधिवेशन स्वागत समिती सचिव अतुल काळसेकर, व्यवस्था सहप्रमुख डॉक्टर राजशेखर गार्लेकर, शहर मंत्री स्नेहा धोटे, व्यवस्था प्रमुख चिन्मयी प्रभू खानोलकर, अवधूत देवधर, तुषार बाबळे, विनीत परब, सौरभ दांडगे, सिद्धेश म्हापसेकर, दिग्विजय पाटील, जयवंत पवार, गौरी वारंकर आदींसह भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष रवींद्र मडगावकर, शहराध्यक्ष अजय गोंदावळे, महेश दुरी, माजी नगरसेवक आनंद नेवगी, मनोज नाईक, सुधीर आडुरेकर, मोहिनी मडगावकर, अंकुश जाधव, गुरुनाथ पेडणेकर, प्रमोद कावडे, ज्ञानेश्वर सावंत, मधु देसाई, प्रवीण देसाई, हनुमंत पेडणेकर, दिलीप भालेकर, संतोष गावस, गुरु मटकर, उमेश पेडणेकर, ओमकार सावंत, संजय नाईक आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्षयरोग याला त्या रोगातून मुक्त करण्यासाठी आर्थिक मदत करा आणि सकस आहार द्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलंय. टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत टीबी मुक्त ग्रामपंचायत पुरस्कार कार्यक्रमात ते बोलत होते. आपल्याकडे काही अधिकार आहेत, काही पॉवर दिलेला आहे आपल्याला, त्याचा आपण वापर जर केला मला वाटतं की हा एकच रोग नाही आहे, अन्य रोग आपल्याला या आपल्या भागात बदल पडतो आहे.
आता तरी पण त्याला का टाकता येईल. ज्या पद्धतीने सहाय्य केलेलं आहे सरकार होतोच आहे, पण ज्यांना हा योग आला नाही किंवा त्यांना या पत्रेमध्ये त्याचा नंबर लागला नाही त्यांनी आपल्याकडे चालू ठेवायला पाहिजे. आणि सांगितलं की आपल्याकडे हा पहिला जो पुरस्कार असायचा आहे तो ब्रॉन्झ मेडल आहे. ब्रॉन्झ मेडलचा ब्रॉन्झ तुकडा आहे. दुसऱ्या वर्षी तुम्हाला जर कंटिन्यू केलं तुम्हाला सिल्वरचा तुकडा मिळेल आणि थर्ड इयरला तुम्हाला जर कंटिन्यू केलं तुम्हाला गोल्डन मिळणार आहे. त्यामुळे म्हणजे कास्य, सिल्वर आणि गोल्ड असे हे आपल्याला रँकिंग आपले आहे. आपण केलेलं काम चांगलंच आहे, म्हणजे आपल्याला ते चालू ठेवायला पाहिजे, सातत्य राहिले पाहिजे आपल्याला कामामध्ये. तर आपल्याला रोजची कामं आपल्याला करतात आणि पूर्ण आपलं गाव परिसर स्वच्छ राहील तर त्याप्रमाणे हा क्षयमुक्त होईल. सांगितलं म्हणायचं असेल की क्षयामध्ये एखाद्या व्यक्तीचा वजन कमी होत जातं, क्षय होतो किंवा कमी होत जातं, ते भूक लागत नाही त्याला. आणि मग याच्यामध्ये आपण प्रयत्न करून त्याला त्याचं दुःख कशी वाढेल किंवा त्याला काही वेळेला असं त्याला भूक लागते त्याला खायला मिळत नाही अशी गोष्टी पण असते आपल्याकडे. त्यांना म्हणजे परिस्थिती गंभीर गरीब असते त्यांना रोजचं पूर्ण जेवण मिळत नाही. तर अशा लोकांसाठी आपण निक्षय मित्र जी योजना जी राबवतो आहे त्यामध्ये दर महिन्याला त्या व्यक्तीला 1000 रुपयापर्यंतच्या किमतीचे धान्य आपण त्याच्या घरी पोचवत असतो. यासाठी निक्षय मित्र संकल्पना जी आहे की मला वाटलं की मला एक सपोर्ट करायचं आहे तर त्यांनी आपलं नाव नोंदणी करावी की मी याला 6 महिन्यासाठी आपण धान्य द्यायची माझी जबाबदारी माझी आहे. सगळ्या गावातल्या जेवढे आपल्याकडं जे पेशंट आहेत किंवा जे आरोग्य ज्यांना त्रास होतो आहे असे त्या शोधून काढला असतो, त्याचा एक माणूस जोडला गेला असा तर सोपं काम आहे आणि हे होऊ शकतं. इट इज पॉसिबल. ते आपल्याकडे जो दाखवलेलंच आहे. त्यामुळे ही जी योजना आहे ही योजना जरी बंद झाली तरी आपल्याच गावातला कोणतरी रुग्ण आहे किंवा आजारी माणूस आहे तर आपलं सहकार्य करायचं आहे, तर आपल्याला त्यातनं बाहेर काढायचं आहे असं जर विचार केला आपण सगळ्यांनी तर योजना आहे म्हणून पैसे आहेत देतो असं नका करू. आपल्यातला माणूस आपल्याला त्यातनं बाहेर काढायचा आहे म्हणून प्रयत्न करा आणि आपलं गाव, आपलं शहर, आपला तालुका, आपला जिल्हा जैवमुक्त करायचा प्रयत्न करूया. ज्यांना आता आपण पक्ष त्यांनी देणार आहोत पुतळा आणि सर्टिफिकेट देणार आहोत त्यांनी त्यांची जबाबदारी वाढली आहे. त्यांनी आता या पुढच्या 2-3 वर्षामध्ये पण आपल्याला हा जो काम करायचं टेक्नॉलॉजी काय करायला पाहिजे. यामध्ये आपल्याला अंगणवाडी सेविका आहेत, आरोग्य सेविका आहेत, त्यांचे चिंतना नंतर राहिलेच राहील, परंतु मला वाटतं की आपण आपल्या बाजूचा प्रयत्न काही केले गेले पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी सावंतवाडी शहरातील किरकोळ विक्रेत्या महिलांशी संवाद साधला. सावंतवाडी येथील कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांनी आत्मनिर्भर महिलांसोबत संवाद साधत त्यांच्या व्यवसायाबद्दल विचारपूस केली. तसंच डिजिटल पेमेंटसाठी QR कोड मशीन व जिल्हा बँकेकडून व्यवसायाला हातभार लावणाऱ्या योजना अधिकाऱ्यांतर्फे पोहोचवण्याची ग्वाही यावेळी त्यांनी महिला विक्रेत्यांना दिली. सिंधुदुर्ग जिल्हा बँक मनीष दळवी यांच्या नेतृत्वाखाली यशाचे विविध टप्पे पार करत आहे. गुरुवारी श्री दळवी सावंतवाडीत आले असता एक वेगळा क्षण पाहायला मिळाला. येथील गावठी भाजी, फळ, अंडी आदी विकून उदरनिर्वाह चालवणाऱ्या महिलांशी त्यांनी संवाद साधला. त्यांची भेट घेत त्यांच्या व्यवसायाची विचारपूस केली. कॅशलेस व्यवहार बाजारपेठेत होत असताना या महिलांना त्यांनी डिजिटल पेमेंटविषयी माहिती दिली. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या QR कोड सुविधांबाबत त्यांनी ग्रामीण भागातील त्या स्वावलंबी महिलांचे प्रबोधन केलं. बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगून तुम्हाला QR कोड मशीन उपलब्ध करून देतो अशी ग्वाही दिली. यामुळे कॅशलेस व्यवहाराचा फटका तुम्हाला बसणार नाही. तसंच बँक सखी सारख्या बँकेच्या विविध योजनांच्या माध्यमातून मदत करणार असल्याची ग्वाही जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी महिला विक्रेत्यांना दिली. यावेळी जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, महेश धुरी, उमेश पेडणेकर आदी उपस्थित होते. आता हे तुमच्याकडे या सर्वात खरेदी करून किती रुपये लागतात? त्यामुळे ते जे 20,000 रुपये तुम्ही घेतला ना ते काय काय कारणासाठी वापरला? साधारणतः दिवसभरात किती रुपयाचे माल लागतात एका दिवसात विक्री करण्याचे? केळी असते आमची 22 रुपये केळी असते. हां, 22 रुपयाची. आणि बाकीचं असतं 3,000-4,000 4,000पर्यंत असतं. लागतं. दुसऱ्या दिवशी लागणारा माल कधी खरेदी करतात तुम्ही? ह्याच्यात तर राहिलेलं आणि परत मागायची ना. हां, कोणाकडनं मागवतात? गावठी
त्यांच्याकडे सकाळी घेतात ते आणून देतो. आपल्या घरातलं काहीतरी थोडं राहतं ना घरातलं. तुमच्या सिंधुदुर्ग बँकेत अकाउंट जिल्हा बँकेकडे लोन मागून लोनाचा माझा 12 लाख रुपये पण त्या बँक ऑफ इंडियाला कसला असा आणि घेतला कर्ज कशासाठी घेतला तरी जमली जाते जमीन खरेदी. सिंधुदुर्ग बँकेत पण हां किती लोक तुमका असं मोबाईलवर ॲप वापरून तुमचं स्वतःचं का करणार ना हां मी तुमच्याकडे बँकेच्या अधिकाऱ्यांना पाठवतो. हां कर्ज नाही तुमचा पहिला जे ॲप देतो ते असे या ना QR कोड ते तुमचे स्वतःचे असते पैसे घेऊन आले की तुमच्या स्वतःच्या अकाउंटात पैसे येतील. लक्ष दिला ना मोबाईलची गरज नाही तुमच्या मोबाईलवर फक्त मेसेज येतो मेसेज दिलो तुमचं लक्ष येतं पैसे तुमच्या खात्यात जमा झाले. लक्ष दिला आणि तो आवाज येतो त्यावेळी तुमचं समजतं की पैसे आपल्याकडे आता काय होतात की हळूहळू लोक ना ते मोबाईलमधूनच पैसे देतात असे सरळ पैसे देणार नाही म्हणजे कॅशने पैसे आता लोक कमी वापरतात. त्यावेळी तुमचा पैसा काय घ्या लागताना समजलं ना त्याच्यासाठी तुम्ही आमच्या बँकेतून ह्या घ्या आमच्या अधिकाऱ्यांच्या तुमच्याकडे एकदा पाठवतो इथं तुमचं सांगा आणि मग तुमचा हे जे काय ह्या खरेदीसाठी वगैरे जे पैसे लागतील ना 15,000 20,000 रुपये ते आमच्याकडे पण योजना ती योजनेत तुमचं देऊ लागेल जर लागले केव्हा तर तुमचं हवे त्यावेळी वापरायचे कॅश क्रेडिट काही नसतं तुमच्या भागला तुमचं नको त्यावेळी 100% भरून ठेवायचे तुमचं हवे असतील किंवा त्याच्यातनं 2,000 5,000 रुपये वापरायचे परत नको असतील तेव्हा भरून ठेवायचे म्हणजे ज्यावेळी भरताला त्यावेळी व्याज लागायचा नाही समजलं ना हां तसा करून देतो समजलं ना. सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित देयकांबाबत अधिकाऱ्यांच्या दिरंगाईच्या कार्यपद्धतीचा निषेध करत सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी धरणं आंदोलन केलं. हमारी ताकद अरे कोण म्हणतो देणार ना कोण म्हणतो देणार ना ओय शासको अरे ओय शासको अरे होश में आकर अरे होश में आकर अरे बात तो तुमको करनी होगी अरे बात तो तुमको करनी होगी न्याय तो तुमको देना होगा न्याय तो तुमको देना होगा नहीं देंगे तो लड़के लेंगे नहीं देंगे तो लड़के लेंगे लड़कर लेंगे हमारे हक भूलो मत लड़कर लेंगे हमारे हक भूलो मत ओ मेरे भैया अल्लाह बोलो दुशासन से अल्लाह बोल अरे दमननीति पर अल्लाह बोल अरे कपटनीति पर अल्लाह बोल अरे डंडाले का अल्लाह बोल अरे इधर से बोल अल्लाह बोल अरे उधर से बोल अल्लाह बोल अरे जोर लगा के अल्लाह बोल संघटन कर्मचाऱ्याचा सर्व तालुके कर्मचारी सेवानिवृत्त संघटनेचा तर दिवाळीला सुद्धा चिंता करण्यावर वेळ घेणारच त्याच्याशिवाय पर्याय नाही. आज सगळे वयोवृद्ध लोक इथे आले कुठेतरी त्यांच्या अंतःकरणात आपल्यावर अन्याय होतोय याची जाणीव झाली त्यांना इतर जाणार तर त्यांच्याबरोबर आपण सुद्धा गेलं पाहिजे या भावनेने ते या ठिकाणी आले त्यांना द्यावे तितके धन्यवाद कमी आहे. बऱ्याच जणांना डायबिटीस आहे कोणाला किडनीचा आजार आहे कोणाला हृदयाचा आजार आहे कोणाला ब्लड प्रेशर आहे अनेक प्रकारचे विकार आजच्या काळात आहेत. ही सगळी आजारी माणसं या ठिकाणी जमली कोणी आमची दखल घेतलेली नाही ते घेणारही नाही कळलं की नाही. मग दखल घेत नाही तर करायचं काय हा तुमचा शेवटचा प्रश्न असणार. पेडणेकर तारीख जाहीर करतील चौडीने मागावून पण आताचं आंदोलन त्यानंतरचं
या रस्त्यावर होणार नाही. पत्रकार असतील तर लिहून घ्यावं. आताच पुढचं आंदोलन 1 महिन्याने होईल ते या रस्त्यावर उघड्यावर होणार नाही. आमच्या शिक्षकांना आणि या महिलांना आता रस्त्यावर आम्ही बसवणार नाही. पुढचं आंदोलन याच मुख्य कार्य अधिकाऱ्याच्या केबिन समोर त्या ठिकाणी आम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून करू. जर या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी आमच्या त्या आंदोलनाला सामोरं जावं. आणि त्यांना जर वाटत असेल आम्ही त्यांच्या प्रिमाइसीत घुसलो तर या IAS अधिकाऱ्याला चॅलेंज करतो, तुम्ही काय की आमच्यावर कारवाई करून द्या. तुम्ही पोलिसांना बोलवलात, आम्हाला अटक केलात, जेलमध्ये टाकलात, तरी सुद्धा या प्रशासनाची किंमत करणार नाही आणि त्यांच्या समोर कधी शिर झुकवणार नाही. आम्ही अन्यायाविरुद्ध संघर्षच करीत राहणार, कारण तो आमचा स्थायी भाव आहे. आम्ही आमचा आत्मसन्मान सोडलेला नाही, कारण आम्हाला कोणताही सेवेमध्ये कलंक लागलेला नाही. बीडचा बिहार होतोय असं म्हणत सरपंच हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी धनंजय मुंडे यांनी केली. संतोष देशमुख यांचा खून झालाय बीड जिल्ह्यात आणि त्या प्रकरणावर राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत. काय सांगाल? मुळामध्ये मला अतिशय दुःख आहे, अतिशय भयंकर वेदना आहेत की स्वर्गीय संतोष देशमुख आज आपल्यात नाही आणि ज्या प्रकारे ह्या घटना घडल्या त्या या कुठंतरी बीड जिल्ह्याला काळीमा फासणार आहे. यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि कडक कारवाई करताना कोणीही असो त्याला कसल्याही प्रकारे सोडलं गेलं नाही पाहिजे ही भूमिका स्पष्टपणानं पहिल्यापासून राहिली. या प्रकरणातच नाही, अशा दुर्दैवी कितीही प्रकरणं झाली त्या बाबतीत. पण एक भाग बघितला तर मी स्वतः अगोदरच याबाबतचं पत्र पोलीस मुख्यालयामध्ये दिलेलं आहे आणि या बाबतीत ज्यांनी कुणी हे प्रकरण केलंय, जे खरे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर कारवाई व्हावी आणि स्पीड ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवलं पाहिजे. त्याशिवाय लवकर न्याय मिळणार नाही आणि ज्यांनी कुणी केलंय त्याला शिक्षाही मिळणार नाही. या भावनेतून मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे या मायबाप बीड जिल्ह्यातल्या जनतेला, सर्व जाती धर्मात, की हे प्रकरण जे झालंय हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही. हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण आहे. त्यामुळं आता अशा प्रकरणामध्ये राजकारण आणून पुन्हा जात पात धर्म करून खऱ्या अर्थानं संतोष देशमुखवर जी हत्या झाली त्या बाबतीमध्ये आपण त्याला न्याय देतोय का आपण आपलं वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष देऊन आपली राजकीय पोळी साधून घेतोय हे सुद्धा बघायला पाहिजे. हे आपल्या बीड जिल्ह्याला परवडणारं नाही. म्हणून माझी एकच भूमिका आहे आणि ती सुस्पष्ट आहे की काहीही झालं तरी जे संतोष देशमुखचे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एवढी स्पष्टपणाची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आणि हे प्रकरण स्पीड कोर्टामध्ये, जलदगती कोर्टामध्ये सुद्धा चालवून निकाल लवकर लागला पाहिजे. अमोल दुबेचं प्रकरण आहे, आणखीन एक प्रकरण आहे. या बाबतीत पोलिसांना मी अनेक दिवसापासून या ठिकाणी या सगळ्या प्रकरणं झालेली आहेत. त्यात अमोल दुबेचं असेल, आणखीन एक असेल, संतोष देशमुखांचा असेल, त्याच्या अगोदरचा असेल, ही जी काही प्रकरणं आहेत या प्रकरणाच्या बाबतीत वारंवार पोलिसांना सांगितलं. पण या काळात आपल्याला माहिती आहे सरकार स्थापन झालं पण स्थानिक जबाबदारी आणखीन कुठलीच कुणाला मिळालेली नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळं पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था कुठेतरी बीड जिल्ह्याचा बिघडताना दिसत आहे आणि पोलिसांनी त्यामध्ये तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की हे सगळी परिस्थिती झाल्यानंतर पोलीस नक्कीच याच्यात जास्त विरोधक असा आरोप करत आहेत की बीडचं पुन्हा एकदा बिहार होतोय असा आरोप पुन्हा एकदा केला जातोय. एक माझी हात जोडून विनंती आहे, असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही, जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही,
त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतात. मग बीडचाच बिहार झाला का आपण आपलीच लोक आपल्याच मातीतले का म्हणतोय? हा, घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, क्लेशदायक आहे, संताप आणणारी आहे. पण कृपा करून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका. तालुक्यातील जयगड येथील माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना LPG वायूमुळे त्रास झाला असून काही विद्यार्थ्यांना मळमळ पोटदुखीचा त्रास झाला. यामुळे या विद्यार्थ्यांना तात्काळ रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालय, काही विद्यार्थ्यांना वाटत प्राथमिक आरोग्य केंद्रात व काहींना ऊर्जा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असून धोक्याबाहेर आहे. प्रथमच वायुगळतीचा मोठा प्रकार घडल्यानं एकच खळबळ उडाली. जिल्हा शासकीय रुग्णालय शेकडो लोकांनी गर्दी केली होती. यावेळी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य ओळखून जिल्हाधिकारी M. देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी घटनास्थळी हजर झाले आहेत. अनेक मुलांवर ताबडतोब उपचार सुरू करण्यात आले आहेत. जयगड येथील एका कंपनीत दुरुस्ती देखभालीचं स्वच्छतेचं काम सुरू होतं. त्यावेळी वायुगळती झाली असावी असा अंदाज व्यक्त होत आहे, परंतु याबाबत अद्याप कोणतीही माहिती कंपनीकडून देण्यात आली नाही. आता झालेलं इलेक्शन कणकवली विधानसभेचं तुम्हाला माहिती आहे की 15 दिवसापूर्वी जे इलेक्शन झालं त्याच्यानंतर सिंधुदुर्ग बँक साठी आम्ही एक निवेदन दिलेलं होतं. तर म्हणजे हे इलेक्शन झाल्यानंतर सायली शशिकांत घाडी ह्या ज्या मोन शाखेच्या पिग्मीधारक आहेत, सिंधुदुर्ग बँकेच्या पिग्मीधारक आहेत, त्यांना कमी करण्याचं लेटर या कार्यकारी सभेच्या आयत्या वेळेच्या विषयामध्ये काढून त्यांना कमी केलं गेलं. त्याचं कमी करण्याचं कारण आम्ही विचारलं तर कारण लेखी काही बँकेने आम्हाला दिलेलं नाही आतापर्यंत. खरं म्हणजे सायली घाडी ह्या आमच्या पक्षाच्या एक पदाधिकारी आहेत. त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून पिग्मीधारक आणि सदाफुली ठेव योजनेच्या धारक म्हणून त्या काम करत आहेत सिंधुदुर्ग बँकेमध्ये. आणि अशा याच्यामध्ये त्यांना आणि चांगलं काम करतात. गेली 24 वर्ष ते ह्या क्षेत्रात आहेत. गेली 24 वर्ष सिंधुदुर्ग बँकेची ती सेवा करतात. त्या पिग्मीधारक म्हणून असतील, सदाफुली ठेव योजनेचे असतील, जवळजवळ 3 लाखाची उलाढाल ती त्या माध्यमातून, जवळजवळ महिन्याची उलाढाल 3 लाखाची ते त्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग बँक करते आहे. पण अशा पिग्मीधारकाला जो बँकेचं एवढं चांगल्या प्रकारचं हित साधून काम करत आहे, त्या पिग्मीधारकाला राजकीय आक्षेपोटी कमी करण्यात आलं. याचा जाब आम्ही सिंधुदुर्ग बँकेच्या CEO प्रमोद गावडे यांना विचारलेला आहे. त्याच्या 8 दिवसापूर्वी आम्ही लेटर त्यांना तसं दिलेलं आहे. पण त्या बाबतीतलं कुठचंही उत्तर त्यांच्याकडनं आलेलं नाही. खरं म्हणजे ह्या पिग्मीधारक जवळजवळ 70 आहेत आणि 70 पिग्मीधारकांपैकी कोणाची तक्रार ह्या सायली घाडींबद्दल नाही. कोणी राजकीय तक्रार केली म्हणून एखाद्या पिग्मीधारकाला काढणं किती योग्य आहे? खरं म्हणजे ते बँकेचे कर्मचारी नाहीत, ते पिग्मीधारक असतात. ते बँकेचं हित साधून काम करत असतात आणि बँकेला उलट पिग्मीच्या माध्यमातून उलाढाल करून बँकेचं फायदा कसा होईल याचं काम करत असतात. आणि अशा पिग्मीधारकाला सुद्धा राजकीय आक्षेपोटी जेव्हा कारवाई केली जाते, कमी करण्यात येतं, हे कोणाच्या माध्यमातून कमी करण्यात आलं? आम्हाला खरं म्हणजे ह्याचा जाब CEOना विचारायचा आहे. कारण एखाद्या बँकेचं हित साधत असताना जर अशा पिग्मीधारकाला जर कमी करत असाल तुम्ही, तर ह्याचा जाब विचारणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही सोमवारी, मी संचालक म्हणून, कारण बँकेचं हित साधून, बँकेचं नुकसान होऊ नये, बँकेचं हित साधून मी लाक्षणिक उपोषण सोमवारी तारीख 16 सोमवारी करणार आहे. आणि त्या लाक्षणिक उपोषण ह्याच्यासाठी आहे की त्या सायली घाडीला परत जर पिग्मीधारक म्हणून घेतलं नाही, कारण महिलांवरती हा अन्याय आहे. कुठे करणार सिंधुदुर्ग बँकेच्या समोर कधी करणार म्हटलं? सोमवारी. दिनांक काय आहे? सोमवारी 16 तारीख. 16 दिनांक सोमवारी सिंधुदुर्ग बँक मूळ शाखा, आमची मुख्य शाखा
सिंधुदुर्ग बँक ओरसच्या समोर लाक्षणिक उपोषण आम्ही सकाळपासून प्रधान कार्यालयासमोर प्रधान कार्यालयासमोर सकाळपासून संध्याकाळपर्यंत करणार आहोत. खरं म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणीला मते मागायची लाडक्या बहिणीची आणि एका ठिकाणी एका महिलेवरती अन्याय करून तिच्या रोजगाराच्या पोटावरती लाथ मारायची अशी भूमिका तिथले तज्ज्ञ संचालक नितेश राणे यांनी घेतलेली आहे. कारण स्वतःच्या विधानसभेतलं हा देवगड क्षेत्र हे नितेश राणेंच्या विधानसभा क्षेत्रातलं येतं आणि एखादा पदाधिकारी शिवसेनेचं काम करतो किंवा दुसऱ्या पक्षाचं काम करतो म्हणून त्याला कमी करण्याचं सूचना खरं म्हणजे तज्ज्ञ संचालकांनी चांगल्या सूचना बँकेला द्यायच्या असतात. तज्ज्ञ संचालकांनी बँकेच्या फायद्याचं किंवा बँकेला चांगल्या सूचना देऊन करायच्या असतात, बँकेचा फायदा करायचा असतो. पण अशा तज्ज्ञ संचालक आहेत नितेश राणे जे बँकेचं नुकसान करतायत अशा सूचना देऊन की सायली घाडीमुळे खरं म्हणजे जी 3-1 लाखाची उलाढाल आहे बँकेची ती कमी होणार आहे. त्यामुळे त्याच्यातनं बँकेचं नुकसान होणार आहे. याच्यासाठी आमचा हा लढा आहे. बँकेचं नुकसान होऊ नये आणि बँक चांगल्या पद्धतीने चालावी. कैलासवासी शिवराम भाऊ जाधव यांनी ह्या बँकेचं रोपटं लावलं. असं आकसाचं राजकारण कधीपर्यंत आतापर्यंत केलं गेलं नाही. हे आताच पहिल्यांदा करतायत. पदाधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं, त्यांना आपल्या घरी बोलवायचं आणि त्यांना हेतुपुरस्सर त्रास देऊन त्यांचे पक्षप्रवेश करण्याचा प्रयत्न करायचा हा उद्योग या नितेश राणेंनी लावलेला आहे. त्यामुळे अशा अन्यायाच्या विरोधात महिलेवरती झालेल्या अन्यायाच्या विरोधात संचालक म्हणून भूमिका घेणं ही आमची जबाबदारी आहे आणि बँकेचं हित साधून भूमिका घेणं ही आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आम्ही हे लाक्षणिक उपोषण घेत आहोत. आम्ही सीओ प्रमोद गावडेंना पण इशारा देतो की तुम्ही ह्याच्यावरती कंट्रोल जर आणलं नाही तर तुमच्या विरोधात सुद्धा आम्हाला आंदोलन छेडावं लागेल प्रत्येक बँकेसमोर. कारण जर बँकेचा फायदा बघून जर सूचना घेतल्या नाहीत, तज्ज्ञ संचालकाच्या सूचना बँकेच्या नुकसानासाठी घेतल्या गेल्या तर बँकेचं हित साधलं जाणार नाही, बँकेचं नुकसान होईल, सिंधुदुर्ग बँकेचं नुकसान होईल. त्याच्यामुळे तुम्ही बँकेचं हित साधणाऱ्या सूचना घ्याव्यात आणि ज्या अशा सूचना आहेत त्या घेऊ नयेत. त्यामुळे तुम्ही कुठच्या दबावाखाली काम करू नये. त्यामुळे तुम्ही परत एकदा याचा विचार करावा, नाहीतर ह्याच्यापेक्षा जास्त मोठं आंदोलन आम्ही याच्या पुढच्या येत्या काळात करू. पण तुर्तास सोमवारी दिनांक 16 रोजी आम्ही प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग जिल्हा बँक समोर उपोषण छेडणार आहोत, लाक्षणिक उपोषण छेडणार आहोत. हा चुकीचा पायंडा खरा म्हणजे या निमित्ताने या सिंधुदुर्ग बँकेच्या कर्मचाऱ्यांना पडत आहे. खरं म्हणजे सिनियर कर्मचारी ज्युनियर कर्मचाऱ्यांवरती दबाव टाकून कुठेतरी हा एक वेगळा पायंडा येत आहे आणि ते दबाव टाकण्यासाठी काही संचालक त्यांच्यावरती दबाव टाकतात की तुम्ही अशा प्रकारचं दबाव टाका आणि त्यांना आमदार नितेश राणेला भेटायला सांगा, संचालकांना भेटायला सांगा. म्हणजे कर्मचाऱ्यांनी फक्त आणि फक्त भाजपचंच काम केलं पाहिजे अशी भूमिका बँकेतील काही संचालकांनी आणि नितेश राणेंनी घेतलेली आहे. त्याच्या विरोधातलं हे आमचं खरं म्हणजे लाक्षणिक उपोषण आहे. 24 वर्ष बँक पिग्मी धारकांबरोबर अग्रीमेंट करत असते आणि पिग्मी धारकांबरोबर अग्रीमेंट करताना कुठचाही असा उल्लेख त्या अग्रीमेंट मध्ये नाही की तुम्ही कुठच्या राजकीय पदाधिकारी असला तर तुम्हाला काम करता येणार नाही किंवा तुम्ही कुठे राजकीय पदाधिकारी असला तर तुमचं बँकेमध्ये पिग्मी धारक म्हणून काम करता येणार नाही, असं कुठचाही उल्लेख त्या अग्रीमेंट मध्ये नाही. त्यामुळे अशा पिग्मी धारकावरती आयत्या वेळेच्या विषयात कार्यकारी मंडळामध्ये सभेमध्ये आयत्या वेळेच्या विषय घेऊन त्याला कमी करणं हा सगळ्यात बँकेचं नुकसानदायक हे काम करत आहेत. त्याच्यामुळे त्याच्या विरोधात आणि आम्ही ह्या कर्मचाऱ्यांच्या किंवा ह्या पिग्मी धारकांच्या पाठीशी संचालक म्हणून उभं राहणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही कर्मचाऱ्यांच्या पाठीशी मी ठाम उभा आहे. अशा कुठच्या कर्मचाऱ्यांना जर त्रास होत असेल तर त्यांनी आम्हाला कळवावं त्वरित. आणि एकाधिकारशाही अशी कुठेही नितेश राणेची असेल, बँकेची असेल, अशी एकाधिकारशाही कुठेही आम्ही चालू देणार नाही आणि त्याच्या विरोधात वेळोवेळी आम्ही आंदोलन करत राहू. पण पहिला तुर्तास आम्ही लाक्षणिक उपोषण सोमवारी करत आहोत. सावंतवाडी नगर परिषदेतर्फे फिरत्या पथकाद्वारे सावंतवाडी शहरात आठवडा बाजारामध्ये प्लॅस्टिक जप्तीची कारवाई करण्यात आली.
तसंच शहरातील रामेश्वर प्लाझा, केसरकर कॉम्प्लेक्स येथील स्थानिक व्यापारी, हॉटेल व्यावसायिक, फळ विक्रेते, फुल विक्रेते या ठिकाणी प्लॅस्टिक जप्तीची कारवाई करण्यात आली. यामध्ये 50 मायक्रॉन पेक्षा कमी जाडीच्या अंदाजे 200 किलो एवढ्या वजनाच्या प्लॅस्टिक पिशव्या जप्त करण्यात आल्या. तसंच दंडात्मक कारवाई करण्यात आली. सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग प्रमुख धनंजय देसाई, स्वच्छता निरीक्षक पांडुरंग नाटेकर, देविदास आडारकर, अक्षय पंडित यांनी कारवाई केली. पर्यावरणाचं रक्षण करण्याच्या दृष्टीने नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. 50 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लॅस्टिक पिशव्यांचा वापर करू नये. जास्तीत जास्त पर्यावरणपूरक बाबींचा वापर करण्यात यावा, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तसंच 50 मायक्रॉन पेक्षा कमी जाडीच्या प्लॅस्टिक पिशव्या विक्री करणाऱ्यांची माहिती नगर परिषद प्रशासनास देऊन सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी सागर साळुंके यांनी केलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जयगडमध्ये वायू गळती, तो निर्णय बँकेसाठी नुकसानकारक, सुशांत नाईक यांची टीका. आणि सावंतवाडी नपच्या फिरत्या पथकाद्वारे प्लॅस्टिक जप्तीची कारवाई. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह. धन्यवाद.